आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की। आपण इथे शेंगदाणे आणि गूळ घेतलेला आहे। आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहेत। त्यानंतर ते भाजल्यानंतर आपण त्याचे जे साल आहेत ते काढायचे आहेत। आता आपण एक कढई घेऊयात। त्या कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकायचं आहे, गूळ टाकायचं आहे आणि थोडंसं चमच्याभर पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी टाकल्यावर ते जे गूळ आहे ते मस्तपैकी मेल्ट करायचं आहे। मी आता इथे एक डिश घेतलेली आहे, त्यामध्ये ते जे मेल्ट केलेलं गूळ आहे ते टाकलेलं आहे आणि हे पाहायचं आहे की ते चांगल्या प्रकारे स्टिकी झालेलं आहे का नाही। त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत। ते मस्तपैकी एकजीव करून घ्यायचे आहे। चॉपिंग बोर्डवरती तेल टाकणार आहोत आणि आपण जे एकजीव केलेलं गूळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण ते एका छोट्याशा भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्या भांड्यासारखा आकार त्याला त्या चिक्कीला द्यायचा आहे। तुम्हाला वाटत असेल तुम्ही तुमच्या पद्धतीचा पण आकार देऊ शकता। टेस्टी चिक्की तयार आहे। एन्जॉय।